तुमचा यापुढे प्रिस्क्रिप्शन विना तुम्हाला केमिस्टकडनं सिरप विकत घेता येणार नाहीये. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये खोकल्याच्या दूषित सिरपमुळे लहान मुलाचा मृत्यू झाल्याच्या घटना घडलेल्या. त्यानंतर आता केंद्र सरकारने तातडीने अशा औषधांच्या थेट विक्रीवर बंदी घातली आहे. या घटनांमुळे सिरपच्या निर्मिती आणि विक्रीवर अधिक कडक देखरेख आणि कठोर तपासणी होणार आहे, अशी मागणी जोर धरत होती. त्यानुसार आता अनुसूची के मध्ये नमूद केलेल्या औषधांच्या श्रेणीतनं सिरप हा शब्द वगळण्यात आलाय. या निर्णयामुळे सिरपची डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय थेट खरेदीची उपलब्धता ही संपुष्टात आली आहे.